सुंदर अशी श्री दत्तगुरूंची मूर्ती आहे। हा सुंदर असा मंडप बनवण्यात आलेला आहे। देवगड तालुक्यातील बागमळा गावात आलोय। तर या ठिकाणी दत्त जयंती सप्ताह सुरू आहे आणि आज 1 जानेवारी शेवटचा दिवस आहे। गेली 7 दिवस म्हणजे दत्त जयंतीपासून आज 1 तारीखपर्यंत इथे या ठिकाणी दररोज जत्रा भरते आणि हा कार्यक्रम दिवस रात्र सुरू असतो आणि अखंड हरिनामाचा गजर या ठिकाणी सुरू असतो। तर बागमळा गावातील या दत्त जयंती सप्ताहाविषयी या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत। तर या माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। बागमळा गावामध्ये श्री गांगेश्वर आणि श्री गुरुदेव दत्त मंदिर आहे। तर इकडे समोर श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे आणि हे बाजूला आहे हे गांगेश्वर मंदिर। तर आपण आता पहिल्यांदा मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया, त्याच्यानंतर त्यांच्या या जत्रेचं स्वरूप त्याची संपूर्ण माहिती घेऊया। तर या ठिकाणी हा सुंदर असा मंडप बनवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी श्री दत्तगुरूंची मूर्ती आहे आणि त्याची या सप्ताहामध्ये पूजा केली जाते। सर्वजण दर्शन घेतात आणि हा समोरचा जो मंडप आहे या मंडपामध्ये संपूर्ण 7 दिवस सर्व कार्यक्रम पार पडत असतात। या मंडपाच्या समोरच इथे श्री गांगेश्वर मंदिर आहे आणि गांगेश्वर मंदिर हे सुंदर असं आपल्या कोकणी पद्धतीचं कौलारू असं आहे आणि त्यासोबत या ठिकाणी सुंदर असा हा सभा मंडप आणि कोरीव काम केलेले हे सर्व खांब आहेत। मंदिराच्या समोर या ठिकाणी दीपमाळा आहेत। इकडे सर्व भाविकांची रांग लागलेली आहे दर्शनासाठी। अखंड 7 दिवस या ठिकाणी भाविकांची रांग असते। सोबत इथे हे सर्व जे भाविक आहेत हे हरिनामाच्या दिंडीमध्ये नाचत आहेत आणि हा जो हरिनामाचा गजर आहे हा अखंड 7 दिवस सुरू असतो। तर याची संपूर्ण माहिती आपण पुढे घेणारच आहोत। या ठिकाणी जे सर्व भाविक दर्शनासाठी येत आहेत तर त्यांना तीर्थप्रसादाची देखील सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे। आपण आता मंडपमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी सुंदर अशी श्री दत्तगुरूंची मूर्ती आहे आणि त्याला खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे। अखंड 7 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी लाखो भाविक दर्शन घेतात। त्यासोबत सर्व प्रसाद सर्व आणि आहे खूप सुंदर। ज्या ठिकाणी दत्तगुरूंची स्थापना करण्यात आली आहे तो परिसर तो भाग देखील खूप सुंदर असा सजावट केलेला आहे। त्याच्यानंतर या ठिकाणी इकडे तीर्थप्रसादाची देखील व्यवस्था आहे आणि इथे आता हे जे भजन सुरू आहे तर हे सर्व गावकरीच आहेत आणि इतर वाडीतील देखील या ठिकाणी सर्व भाविक या ठिकाणी भजन रूपाने सेवा करत असतात। तर अखंड 7 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये एक कार्यक्रम महत्त्वाचा असतो की तो हत्तीची प्रतिकृती शेवटच्या दिवशी या ठिकाणी घेऊन येतात। तर तो कार्यक्रम पाहण्यासाठी भरपूर अशी गर्दी असते। तर आपल्या यूट्यूबवर दादा देखील आहेत तर ते देखील शूट करतात। तर त्यांच्या चॅनलवर देखील हे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे।
हा सर्व जो दत्त जयंती सप्ताह असतो तर या सप्ताहाला भरपूर अशी भाविकांची गर्दी या ठिकाणी असते। तर आता ही किरकोळ गर्दी आहे, पण अजून जो महत्त्वाचा कार्यक्रम आहे ज्यावेळी हत्तीची प्रतिकृती या ठिकाणी दाखल होईल तर त्यावेळी भरपूर अशी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे। तर सर्वजण त्या क्षणाची आतुरतेने वाट बघत असतात। आमचा सप्ताह दत्त जयंतीला उत्सव चालू होतो। आता हा जवळजवळ 117 वर्ष झालेली आहेत कंटिन्यू, म्हणजे 100 पूर्वांपार चालत आलेला आहे। तो 7 दिवस चालू असतो सप्ताह, म्हणजे दत्त जयंतीपासून 7 दिवस उत्सव चालू असतो। 7व्या दिवशी म्हणजे त्याची हत्ती म्हणजे मिरवणूक, पहिल्या दिवशी रथ काढला जातो घोड्याचा, म्हणजे पहिल्यापासूनच चालू आहे वार्षिक म्हणून, आणि 7व्या दिवशी हत्ती काढला जातो, ते वार्षिकही आहे। म्हणजे हत्तीशिवाय आपण दुसरं कुठचंही म्हणजे एक चित्ररथ काढला जात नाही। आणि मधच्या कालावधीमध्ये म्हणजे दुसरे 2 ते 6 या दिवशी चित्ररथ म्हणजे वेगवेगळे म्हणजे सीन देखावे वगैरे केले जातात, पौराणिक वगैरे अशा ह्याच्यात केले जातात की त्याच्यामुळे लोकांना सुद्धा त्याच्यातून हे मिळतो, म्हणजे पूर्ती असं मिळतं। त्यामुळे हा चालू होतो सर्वजण, म्हणजे गाव जरी आमचा छोटा जरी असला तरी तो खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो। म्हणजे याच्यात भेदभाव न करता हे आपण हे केले जातात, उत्सव केला जातो। आणि 7 दिवस संपले की शेवटी काला केला जातो म्हणजे तो एक म्हणजे 7व्या दिवशी, आणि 8व्या दिवशी म्हणजे लहान मुलं म्हणजे समरथ म्हणजे महाप्रसाद असतो दत्त महाराजांचा। त्याच्यानंतर लहान मुलांचे कार्यक्रम वगैरे घेतले, म्हणजे छोटे लहान मोठे घेतले जातात। दत्त जयंती सप्ताह बागमाळ्या गावात उत्साहात साजरा केला जातो। आता तुम्ही हे सभामंडप बघताय, हे पूर्वी इथे सभामंडप नारळाच्या झापाचं इथे बांधलं जायचं, सभामंडप बांधलं जायचं। मग डिसेंबर महिन्यात कधी कधी पाऊस पडायचा, अवकाळी पाऊस पडायचा, त्यामुळे मग सभामंडप आपलं बांधावं अशी गावकऱ्यांची ग्रामस्थांची इच्छा आली, आणि दत्तगुरूच्या इच्छेने आणि सर्वांच्या एक चांगलं सभामंडप बांधलं गेलं। म्हणजे 10 वर्षापूर्वी असा मोठा पाऊस जो पडला होता, 6व्या दिवशी असा पडला होता की कंटिन्यू तो 4 ते 5 तास पाऊस पडत होता। त्यामुळे नंतर जे असं हे केली घेतली की यंदा पुढच्या वर्षीपासून आपण काहीतरी बदल करूया म्हटल्याच्या नंतर काय झालं की तो पत्रे वगैरे म्हणजे स्लॅब वगैरे टाकायचा असा विषय, थोडे म्हटलं आधी पत्रे टाकून बघूया, म्हणून हा पत्रे टाकून आपण हे केलं पूर्वीचं असं, म्हणजे त्या पावसामुळे आमचं हे झालं। आणि दत्तगुरूच्याच कृपेने सगळ्या इच्छेने सर्व हा भव्य सभागृह झालेला आहे। ज्यावेळी पाऊस पडला तो बाहेरच्या गावातल्यांनी सुद्धा एवढी मदत केली की रात्री 11 वाजेपर्यंत अहोरात्र म्हणजे मदत करत। विशेष म्हणजे ते विजय हळदणकर म्हणून आमचे आहेत, म्हणजे आमचे भाचे लागतात, पण ते एवढे हे करतात ना, हिरिरीने भाग घेतात आणि अजूनही ते याच्यात भाग घेत असतात। संस्कृती परंपरा जपणारं हे दत्त जयंतीचा सप्ताह, पंचक्रोशीतली मंडळी या सप्ताहात भेट देऊ घेतात। तर पुढच्या वर्षी आपणही या सप्ताहात भेट देऊ जरूर या। अवधूत चिंतन श्री दत्त गुरु। दाभोळे गावचा भजन इलासा पारंपरिक दिंडी, तर आपण तोपर्यंत या ठिकाणी जत्रा फिरूया। तर 7 दिवस ही सर्व दुकानं असतात या ठिकाणी, आणि आपल्या जत्रेतला खास आकर्षण मालवणी खाजा, खडखडे लाडू, त्याच्यानंतर इकडे देखील जिलेबी असा, लहान मुलांसाठी खेळण्याची दुकानं असत, सोबत इकडे देखील ही आपली छोटी हॉटेल्स वगैरे असत। तर खूप सुंदर असं ह्यो जत्रेचं या ठिकाणी जत्रेचा या वातावरण असा। आपले एक यूट्यूबर मित्र पण या ठिकाणी असतात, तर यांच्या चॅनलवर देखील व्हिडिओ बघूक मिळतील या दादा। तर मिलिंद दादा खोत जरा हटके म्हणून यांचा यूट्यूब चॅनल असा,
तर यांच्या चॅनलवर आपण 6 दिवसाचे सगळे कार्यक्रम बघू मिळतले ना? नाही 6 दिवसाचे नाही, कारण मी मुंबईला असतो. ओके. मुंबईला असतो आणि 6व्या-7व्या दिवशी मी येतो. बरोबर. दत्त जयंतीला, पण दत्त जयंती सप्ताह चुकवत नाही मी. चुकवत नाही. आणि व्हिडिओ करतो 6वा-7वा दिवस आणि करतो दही कालाही करतो, समजत नाही. ओके. तर यांच्या चॅनलवर पण तुम्हाला काही व्हिडिओ बघू मिळतले. आणि इतर कोणकोणते तुम्ही व्हिडिओ बनवता? इतर म्हणजे ट्रॅव्हलिंगचा व्लॉग असतो माझा. बरोबर. आणि इतर मुंबईतले काही पौराणिक स्थळ आहेत, पुरातन स्थळ आहेत, त्या पुरातन स्थळाची माहिती, परत गड किल्ल्यांची माहिती, असा माझा मिक्स टाईपचा कंटेंट असतो. तर दादांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यांच्या चॅनलला देखील नक्की भेट द्या. आणि माझ्याकडे एक विशेषता म्हणजे 20 फुटाची सापशिडी आहे. ओके. 20 फुटाची सापशिडी आपण सोंगट्या म्हणून खेळू शकतो. आणि लुडो पण आहे. तर त्याचाही तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. ओके. तर नक्की हे सर्व व्हिडिओ बघा. दत्त जयंती सप्ताहानिमित्त देशभरात 350वा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला होता. त्यानिमित्त पंचक्रोशीतल्या आपल्या शाळांमध्ये भव्य किल्ले स्पर्धा ठेवली होती. या किल्ले स्पर्धेत आपल्या या पंचक्रोशीची 5 शाळा सहभागी होते. तर त्या 5 शाळांमधील उद्या पारितोषिक वितरण आहे. तर त्यासाठी ही पारितोषिकं आणलेली आहेत. हे पहिल्या नंबरचं आहे, दुसरा, तिसरा. तर ही सर्व पारितोषिक या ठिकाणी ठेवलेली आहेत. गड किल्ले स्पर्धा खास आपल्या मराठ्यांचा इतिहास समजण्यासाठी. 350वा शिवराज्याभिषेक सोहळा आपण देशभरात साजरा केला जातो. यंदाचा 350वा आहे. 350वा निमित्त दत्त गड किल्ले, मातीचे किल्ले, ही संस्कृती आपली रुजली पाहिजे. किल्ले, गड किल्ले संवर्धन झाले पाहिजे. त्यानिमित्ताने पहिल्यांदाच, आणि मला वाटतं बागमाळा गावात आणि आजूबाजूच्या म्हणजे देवगडात ही पहिल्यांदाच मातीच्या किल्ल्याची स्पर्धा झालेली आहे. ती पण शाळामध्ये पहिल्यांदाच झालेली आहे. ओके. नाही, खूप चांगला, म्हणजे आता आपण काय बोलतो संकल्पना आहे. हो. आणि शाळांमध्ये, प्रत्येक शाळेमध्ये आम्ही मोटिवेशन पण केलं. प्रत्येक शाळेमध्ये आम्ही शिवाजी महाराजांचा अर्थ सांगितला. शी म्हणजे चांगलं शिकायचं आहे, वा म्हणजे चांगलं वागायचं आहे, आणि जी म्हणजे आपल्याला जिंकायचं आहे. तेव्हा आपल्याला सर्वांना शिवाजी बनायचं आहे, असं आम्ही मोटिवेशन करून सर्व शाळांना प्रोत्साहन देऊन आलो. तर दाभोळे तेलीवाडी मांडकरी प्रसादिक भजन मंडळ, तर यांची आता वारकरी दिंडी या ठिकाणी येतात. तर पूर्ण 7 दिवस या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पौराणिक चित्ररथ असे सर्व सादर केले जातात. तर त्यापैकीच आता आपल्या काही चित्ररथ बघूक मिळतील. आणि मुख्य जो गजस्वारीची आगमन असा, तर आपल्या ह्याच्यानंतर अजून एक नारिंगरे गावातील भजन मंडळ असा, त्यांच्यानंतर तो कार्यक्रम बघूक मिळतलो. कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलचे क्रिएटर ते सुद्धा असं दिलेले, तर त्यांच्या चॅनलवर देखील तुमका हे व्हिडिओ बघूक मिळतील. दादा कधी येईल? मगाशी. ओके. बाजूचाच गाव ना तुमचं? नारिंगरे. ओके. नारिंगरे आणि बागमाळा, तर बाजूबाजूकच गावं असत. होय होय. तर आणि इकडे आता दाभोळे गावचा ही वारकरी दिंडी चालू आहे. खूप सुंदर अशी ही दिंडी असा. त्याच्यानंतर अजून एक नारिंगरे गावाची दिंडी असा.
या ठिकाणी आता हत्तीची प्रतिकृती असलेला चित्ररथ आलेला आहे. सोबत या ठिकाणी ही बैलगाडी देखील आहे. पूर्वी या बैलगाडीवर हा हत्ती साकारण्यात येत होता आणि हा एका दिवसात हत्ती साकारला जातो. जवळपास 117 वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि हाच सोहळा पाहण्यासाठी म्हणजे हे जे पौराणिक गोष्टीवर आधारित चित्ररथ असतात तो सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण गर्दी जमते. तर इथे आता श्री दत्तगुरूंची पालखी आणि त्यासोबत ही हत्तीची प्रतिकृती तर याचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी आता संपूर्ण रिंगण करून हे जे भाविक आहेत म्हणजे बागमळ्या गावातील जे ग्रामस्थ आहेत तर ते पूर्ण रिंगण करून ताल धरणार आहेत आणि त्याच्यानंतर असंच हे संपूर्ण रिंगण मंदिराच्या जे आता जो मंदिर आहे तर त्या मंदिराच्या आवारात त्याच्यानंतर मंदिराच्या भोवताली संपूर्ण प्रदक्षिणा करणार आहे आणि हा सोहळा जवळपास 1.5 ते 2 तास चालू राहणार आहे आणि त्याच्यानंतर मग या 7 दिवसाच्या दत्त जयंती सप्ताहाची सांगता होणार. रात्रीचे 1 वाजलेत आणि या सर्व भाविकांचा बागमळ्यातील ग्रामस्थांचा उत्साह बघा. तर आज शेवटचा दिवस आहे श्री दत्त जयंती सप्ताहाचा. खूप भक्तिमय असं वातावरण आहे आणि सर्व या भक्तिमय वातावरणात नाचण्यात दंग झालेलं आहे आणि या सप्ताहाचं दत्त जयंती सप्ताहाचं जे खास आकर्षण होतं की हत्तीची प्रतिकृती याचं आगमन त्यासोबत श्री दत्तगुरूंच्या पालखीचं आगमन. तर या आगमन सोहळ्याने या उत्सवाची संपूर्ण सांगता झालेली आहे. तर आता ही जी हत्तीची प्रतिकृती आहे ही मंदिराच्या बाहेर या ठिकाणी दाखल झालेली आहे. तर या कमानीमधून
आतमध्ये ज्या ठिकाणी हा मंडप उभारलेला आहे तर त्या मंडपाच्या भोवती प्रदक्षिणा करणार आणि मग त्याच्यानंतर या दत्त जयंती सप्ताहाचा समारोप होणार आहे। तर मंडळी, हा दत्त जयंती सप्ताहाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा। आणि जर आपल्या सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलला हे पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। याच्या पुढेही आपण कोकणातील संस्कृतीचे जत्रोत्सवाचे असे व्हिडिओ घेऊन येत राहणार आहोत। तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या।